काही नाही आपल्याला एकदम नंतर करतो रे नंतर करतो बोलतो नंतर करतो आता हे बोलत आहे तुम्हाला तो मेहंदी शोरूम माहिती आहे का मेहंदी कपड्यांचा आपला हर्ष कोडा हे हाऊस टॉकीज रोड हा माहीत आहे माहीत काय झालं इथून किती लांब आहे तो हे जवळच आहे कसं जायचं इकडून हे आता तुम्ही इकडून बाहेर गेला ना की लेफ्ट मारायचं लेफ्ट मारलं की तुम्हाला एक सर्कल मिळणार हे सर्कलकडून तुम्ही राईट मारायचं आतमध्ये जायचं मग पुन्हा एक राईट आहे मग एक पुढे गेलं की लेफ्ट आणि आणखी एक लेफ्ट ते राहू द्या तुम्ही जाऊ शकता का तिकडे जातो ना हो नेतो ना तुम्हाला खाली आहे रिक्षा हो खाली आहे साहेब बसा ना बसा लग्नाची खरेदी का ताई काय पाहिजे ताई तुमचा मेहंदी पोचला आहे बघा मेहंदी शोरूम आलं का मेहंदी हो आला मग जवळच आहे ना जास्त लांब नाही जवळ आहे हे अनस्टॉकीज रोड आहे एकदम जवळ आहे मग भाऊ तुम्ही एक काम करा तुम्ही जरा 15 मिनिटं थांबा मी आतमध्ये जाते जरा काय आहे ते बघून घेते तुमची काय जे वेटिंग चार्जेस असेल ना ते मी तुम्हाला देते ताई काही प्रॉब्लेम नाही मी थांबतो पण तुमचं 15 मिनिटात होणार नाही नाही बघते आणि येते काय मी सांगतो तुम्हाला एवढा मोठा शोरूम आहे तुम्ही जसं त्याचं फिरत राहिला तरी 15 मिनिटं जाणार काही प्रॉब्लेम नाही मी थांबतो तुम्ही जा तुम्ही शॉपिंग करा बरं मी जाऊन येते हो वेडिंग कलेक्शन लग्नाच्या वेडिंगसाठी पाहिजे ना साड्या तुम्हाला लग्नामुळे तुम्हाला माहिती आहे ना की प्रत्येक दिवसासाठी एक नवीन साडी लागते त्या हिशोबाने दाखवत ओके ओके दाखवतो आता हे घेतलं तर ब्रॉकेट सिल्क मध्ये आहे ना ब्रॉकेट सिल्क हे काय आता लेटेस्ट चाललंय लेटेस्ट आता ब्रॉकेटमध्ये नवीन आता एकदम न्यू अरायवल ब्रॉकेट सिल्क वेअर ब्रायडल वेअर पुरा ब्रॉकेट सिल्क म्हणतात त्याला लग्नासाठी स्पेशल चाललेले पॅटर्न्स आहे आता रनिंग हे कसं असतं पुरा गव्हर्नमेंट सिल्क मार्क असतं ना पुरा अप्रूव्ड असतं गव्हर्नमेंट सिल्क मार्क असतं मग ह्याची रेंज काय असते हे तुम्हाला कसं 5,000 पासून 25-30,000 रुपये असतात तुम्हाला कसं पाहायचं मिळेल तुम्हाला आणि ह्याच्यामध्ये कलर्स वगैरे मिळतील तुम्हाला परत पॅटर्न्स वेगळे मिळेल बॉर्डर्स वेगळे मिळतील तुम्हाला आणि कॉन्ट्रास्ट मध्ये येतात कॉन्ट्रास्ट मध्ये पण येतात की तुम्हाला हे सेल्फ दाखवलं तुम्हाला कॉन्ट्रास्ट पाहिजे कॉन्ट्रास्ट पण दाखवतो ह्याच्यामध्ये पण जरा कलर दाखवतो की याच्यामध्ये पण तुम्हाला कलर्स डिझाईन्स वगैरे वेगवेगळे येतात तुम्हाला याच्यामध्ये तुम्हाला असं कलर डिझाईन्स वेगवेगळे पाहिजे तर असे डिझाईन्स पण वेगवेगळे येणार कलर वगैरे येणार ह्याच्यामध्ये म्हणजे फक्त प्रत्येकाची बॉर्डर्स तुम्हाला थोडी वेगवेगळी भेटणार छान आहे एकदम नवीन एक्सक्लुझिव्ह पुरा व्हरायटीज पण नवीन आहे कलर ह्याची रेंज पण सेम असणार याची 7,000 8,000च्या रेंज मध्ये बसणार तुम्हाला हे ह्याच्यापेक्षा कॉस्टली पाहिजे अशा कॉस्टली पण आहेत बघा याच्यामध्ये पण तुम्हाला आणखीन एक पॅटर्न दाखवतो त्याच्यामध्ये आणि दुसरं कलर डिझाईन्स हा एक डिझाईन्स आहे बघा आता नवीन आलेला हे डिझाईन्स नवीन हे तुम्हाला 11,000 13,000 पर्यंत भेटणार छान आहे कम्प्लीट नवीन एकदम एक्सक्लुझिव्ह हे सगळं जास्त करून ब्रायडल लग्नाचे स्पेशल आहे आयटम्स याच्यामध्ये तुम्हाला कांजीवरम मध्ये पाहिजे तसं वर्क
कांजीवरम मध्ये वर्क भेटणार, हे कांजीवरम कांजीवरम मध्ये वर्क भेटणार तुम्हाला कम्प्लीट. आणि ह्याचं सिल्क कसं काय असतं सिल्क म्हणजे हे सगळं तुम्हाला गव्हर्नमेंट सिल्क मार्क असते ना, सगळं approved आहे? अप्रूव्ड असते, कम्प्लिटली गव्हर्नमेंट सिल्क मार्क असते. सती वगैरे हे हा हळदीसाठी कलर तुम्ही छान आहे असं असं, हे कांजीवरम मध्ये पण घेऊ शकता. हे कम्प्लिटली वर्क मध्ये केलेलं आहे बघा, हो. स्पेशल खूपच वर्क. छान. आणि तुम्ही म्हटला ना मगाशी कॉन्ट्रास्ट मध्ये पाहिजे, हा, आता हे येलो contrast विथ मध्ये. ग्रीन कॉन्ट्रास्ट मध्ये आलेत बघा. भरपूर पॅटर्न्स आहेत एकदम लेटेस्ट. आणि ह्याचं असं ब्लॅक वगैरे पडत नाही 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 ना? म्हणजे अजिबात, हे कलर पुरा हँडवर्क मेड असते, पुरा हँड मेटल असते काम. काही ब्लॅक पडणार नाही, काय नाही, काही होणार नाही याला पॅटर्नला. ठीक आहे, बॉर्डर पण लावला ना, आणि याला ब्लाऊज कॉन्ट्रास्ट येणार, ग्रीन ब्लाऊज अच्छा. एकदम लेटेस्ट. हा जो येणार ना, हा ब्लाऊज येणार छान. शालू मध्ये कॉम्बिनेशन पण एकदम मस्त एकदम वाटतं. नवीन कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन काढले. तुम्ही सेल्फ नको म्हटला ना, त्यासाठी एकदम कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन. त्याच्यामध्ये आहे की ना, आता पोचमपल्ली सिल्क मध्ये येणार. पोचमपल्ली सिल्क हे पूजेच्या वगैरे लग्नानंतर एक पूजा असते ना, त्यासाठी हे घातलं तरी चालतंय बा. पूजेसाठी पोचमपल्ली सिल्क म्हणतात त्याला. हे काय प्रकार असतो म्हणजे सिल्क? सिल्क प्युअर सिल्क, प्युअर सिल्क, कम्प्लिटली प्युअर, लाईट वेट सिल्क म्हणतात त्याला. प्युअर सिल्क मध्ये पोचमपल्ली सिल्क म्हणतात त्याला. हे सगळं गव्हर्नमेंट अप्रूव्ड मार्क असतं त्याला. याचे रंग पण खूप छान आहेत ना, एकदम मस्त कॉन्ट्रास्ट येलो कलर कॉम्बिनेशन बघा किती कॉन्ट्रास्ट आहे. कम्प्लिटली मॅचिंग पाहिजे. एक लग्नासाठी म्हटलं तर एक तो स्पेशल आयटम घ्या. हे लग्नासाठी स्पेशल आहे. अरे वा, 30,000, 40,000, 50,000 पर्यंत एकदम स्पेशल आयटम आहे. हे लग्नासाठी एकदम नवीन मटेरियल, जकॉर्ड सिल्क, कम्प्लीट स्टोन आणि पुरा आतमध्ये कटवर्क केलेलं आहे बघा पॅटर्न्स मध्ये. एकदम नवीन आले हे काय सगळे 30,000 हे तुम्हाला हे रेंज मध्ये भेटणार आहे 46,990. 46,000. गव्हर्नमेंट सिल्क मार्क असते ना, कम्प्लीटली एकदम लेटेस्ट आहे, होलमार्क असते ना. हे उपाडा सिल्क, हे उपाडा सिल्क, हे उपाडा सिल्क, उपाडा सिल्क. ह्याची काय म्हणजे कसं हे हे करायचं? तुम्हाला रेंज कमी मध्ये बसणार. हे तुम्हाला 2,500 पासून एवढंच? start आहे. हा, एकदम लेटेस्ट उपाडा सिल्क. रेंज पण खूप छान हा, आहे एकदम रेंज आणि क्वालिटी पण चांगली आहे. हो. आणि ब्लाउज पीस पण कॉन्ट्रास्ट आहे ना. हा पल्लू आहे ना, टिश्यू पल्लू म्हणतात त्याला. लास्ट पर्यंत बुट्टा आहे ना, फुल बुट आहे. हा कम्प्लीट लास्ट पर्यंत बुट्टा आहे ना. आणि याच्यामध्ये तुम्हाला आणखी कलर्स पाहिजे कलर्स भेटतात. दाखवतो कलर. कलर्स पण छान आहे. त्याचं कॉन्ट्रास्ट वेगळं आहे, त्याचं कॉन्ट्रास्ट वेगळं आहे. उपाडा सिल्क. उपाडा सिल्क. हे लग्नासाठी स्पेशल काढले ते उपाडामध्ये पॅटर्न्स. कलर पण छान आहे बघा. आपण कलर मस्त आहे. कलर नवीन काय, कलर कॉम्बिनेशन पण नवीन आलंय. पैठणी 1-2 दाखवतो बघा. हे पैठणीमध्ये येवला पैठणी म्हणतात ना, महाराष्ट्रीयन येवला. हा नवीन आहे, कलर वेगळे येणार, कॉम्बिनेशन डिझाईन वेगळं. येवला पैठणी म्हणजे कसं पिकॉक वरनं हे ओळखलं जात आहे. छान आहे हे. म्हणजे तुम्ही एक स्पेशल घरामध्ये एक पैठणी राहावी एक साडी. कलर बघा किती छान आहे, ऑरेंज. किंवा ब्ल्यू घ्या, ब्ल्यू पण छान आहे. ब्ल्यू छान आहे. हा पण कलर छान आहे. हे राणी पिंक, ओरिजिनल पैठणी कलर, ओरिजिनल पैठणी कलर. हा घ्या ब्ल्यू कलर, हा पण छान आहे.
सगळे नवीन कलर आला बघा. नवीन कलर खूपच छान आहे. सगळे कलर पण एकदम मस्त वाटतात. कलर यांचे कॉम्बिनेशन, यांचे पिकॉक जे येणार ना हे पुरा पैठणी मध्ये येणार स्पेशली. हे दुसऱ्या साडीमध्ये येत नाही. आता कॉटन सिल्क मध्ये पाहिजे ना, मोठी बॉर्डर म्हटलं ना, हे मोठी बॉर्डर मध्ये. आणि आता पैठणी आम्ही बघितली, त्याची रेंज काय आहे? हे तुम्ही 5,000 पासून 10,000 पर्यंत रेंज पैठणी. सेम रेंज मध्ये. आता हे घेतात ते कॉटन सिल्क मध्ये. हे कॉटन सिल्क. कॉटन सिल्क हे पण हँड वॉश. हे हँड वॉश. हे कम्प्लिटली कॉटन सिल्क मध्ये येणार बघा. आणि ह्याला वारली वर्क म्हणतात कम्प्लीट. पण एकदम वेगळीच आहे. मोठी बॉर्डर आहे ना, आता एकदम नवीन चाललेला आहे पॅटर्न्स. हे कशासाठी वापरतात मग जास्त? पूजेनंतर हे एक्स्ट्रा म्हणून जे घरामध्ये असतं ना, त्याच्यामध्ये एक एक्स्ट्रा एक हवी याच्यामध्ये एक साडी म्हणून घेतात त्याच्यामध्ये. हे घेतला तर 3,600. बनारसी मध्ये वर्क पॉश वाटणार, एकदम नवीन आहे. फुल बॉडी मध्ये वर्क येणार कम्प्लीट. हा पण कलर मस्त आहे. कलर नवीन कलर, नवीन कलर आहे बघा. ते टिश्यू सिल्क मध्ये. टिश्यू सिल्क ते जास्त असं फुलून वगैरे राहत नाही ना. तेवढं काय राहत नाही, नॉर्मल टिश्यू सिल्क. एकदम सॉफ्ट टिश्यू सिल्क सॉफ्ट असतं, म्हणजे अंगावर असं फुलत नाही असं जास्त. रेंज काय असते? 1500, 1600, 1800. हेच पण टिश्यू सिल्क, फक्त बॉर्डर आणि स्टाईल चेंज. स्टाईल बघा, किंवा हा पण पाहिजे हा पण बघा, हा पण छान आहे टिश्यू सिल्क मध्ये. म्हणजे कसं बॉर्डर थोडी वेगवेगळी येणार, पॅटर्न पण चांगला आहे ना. आणि हे कसं तुम्ही 3/4 पण करू शकता त्याच्यामध्ये, म्हणजे 1 मीटरच असतं, 3/4 पण करू. मस्त आहे, पॅटर्न पण चांगला आहे बघा. त्याच्यामध्ये तुम्हाला असे कॉम्बिनेशन वेगवेगळे मिळणार. हे थोडं स्कर्ट बॉर्डर, मोठी बॉर्डर असतात ना, त्याला स्कर्ट बॉर्डर म्हणतात. पण छान एकदम लेटेस्ट. धर्मावरम. आणि ह्याची रेंज काय असते धर्मावरमची? 3,500 पासून 10,000 पर्यंत याच्यामध्ये असणार कम्प्लीट. याला कॉन्ट्रास्ट ब्लाउज आहे. ह्याच्यातच वेगवेगळी रेंज, वेगवेगळे रेंज असतात. याच्यामध्ये कलर्स पण वेगवेगळे येणार तुम्हाला. ह्याची काय रेंज आहे? हे 3,000. 3,000 फक्त 3,000. आणि याला ब्लाउज जो येणार ना, कॉन्ट्रास्ट ब्लाउज पीस पण कॉन्ट्रास्ट येणार, पल्लू पण कॉन्ट्रास्ट आहे, आणि बुट्टा लास्ट पर्यंत बुट्टा येणार तुम्हाला. आज मंगळवार ना, आणि मी येताना जस्ट बघत होते की सगळे दुकानं मार्केट जास्त करून बंद आहे. मग तुमचं दुकान ओपन कसं? वीकली हॉलिडे कसं बेळगाव मार्केटिंग सगळं बंद असतं, पण आमचं कसं असतं कंटिन्यू चालू असते. सकाळी 9:30 ते रात्री 9 वाजेपर्यंत. म्हणजे मंगळवारी पण ओपन? कंटिन्यू ओपन. 365 ओपन असतं. सुट्टी वगैरे कधी? सुट्टी वगैरे काही नाही. लग्नाची सीझन असते ना, कंटिन्यू चालू असतं. आणि रमजान असतंय, रमजान वगैरे असं चालूच असतं सीझन. फुल टोटली ओपनच राहते दुकान, काही बंद राहत नाही. तुमच्याकडे एवढ्या व्हरायटी आहे, मग तिथेच येणार ना सगळेजण. हे मला खूप छान वाटते. हे ठेवा ना साईड मध्ये. साईडला तेव्हा बुट्टी कंटिन्यू लास्ट पर्यंत बुट्टी ना, आणि मटेरियल कसं सॉफ्ट मटेरियल आहे. ते काय म्हैसूर सिल्क पण आहे परत. आणि हा एक पॅटर्न आहे ना, गदवाल सिल्क बोलतात. गडवाल सिल्क. गडवाल सिल्क, हे गदवाल सिल्क बोलतात त्याला. स्पेशली गदवाल, हे ओरिजिनल गदवाल सिल्क. परफेक्ट ब्रायडल वेअर. परफेक्टली ब्रायडल. कॉफी घ्या की. थँक्यू.
गढवाल सिल्क मध्ये हा, असं हे हा. प्रकार आहे. सगळे सगळे प्रकार वेगवेगळे येतात त्याच्यामध्ये. सगळे मोनोपोली असतात ना, पोस्टर डिझाईन्स वगैरे असतात त्याच्यामध्ये. हे आहे की ना कलर पल्लूची स्टाईल. पण ह्याची रेंज पण तशीच असते की सेम रेंज. सेम रेंज मध्ये? 8,000, 9,000, 10,000. 8,000, 9,000, 10,000 या रेंज मध्ये येतात. ह्याचा ब्लाउज पीस ब्लाउज येणार ना, कशामध्ये? हा जो कॉन्ट्रास्ट येणार ना. अरे वा, हा कलर. हा कॉन्ट्रास्ट ब्लाउज म्हणजे कसं दोन्ही कलर चांगले आहेत. हा पर्यंत हा घ्या, हा पर्यंत हा मला घ्या. वाटलं हा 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 द्या. घ्या, हा चांगला आहे हा कलर. चांगला वाटलं. कारण की तुमची फेर आहे ना त्याला आणि उलट चांगला दिसेल कलर. हा ठेवा. आणि तुम्ही काय फॉल बिडिंग वगैरे करून हा देता? ते तुम्हाला फॉल बिडिंग पुरा करून देतो. करून देतो. हो करून देतो. मन सैथे तुटियली बोलविन तिनी सैथे गरचोला सिल्क मध्ये बनता. घरचोला गरचोला silk. सिल्क नवीन आलंय हे रिसेप्शन साठी. अच्छा हा एकदम लेटेस्ट पॅटर्न गरचोला सिल्क. चांगलं वाटतं याच्यामध्ये. पॅटर्न्स आहेत, कलर्स वगैरे वेगवेगळे आहेत, डिझाईन्स पण आहेत. कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे ना, हा ब्लाऊज हा 1 मीटर ब्लाऊज आहे ना. हे रिसेप्शनच्या साड्या स्पेशल. अरे वा, तुम्ही म्हटलं हे एकदम वेगळंच combination. कॉम्बिनेशन मध्ये त्यासाठी हे रेअर स्पेशल कॉम्बिनेशन. एकदम रेअर कॉम्बिनेशन. त्याच्यामध्ये पण डिझाईन्स वेगळे मिळणार. डिझाईन त्याच्यामध्ये हो. कलर वेगळा. कलर वेगळा. तर हा पाहिजे हा घ्या, तो पाहिजे तो घ्या. दोन्ही छान दाखवतो तुम्हाला. कुठला पाहिजे तो घ्या. तसं फुल सिलेक्शन आहे ना, तर तुमचं पण चांगलं होऊन जाईल सिलेक्शन. हो छान आहे पण. मीच कन्फ्युज झाली काय बघू आणि काय नको असं झालंय. काय नाही, व्यवस्थित झालेलं आहे. सगळ्या साड्या घ्या तुम्ही, एकदम छान पॅटर्न्स आहेत. आता हळदीसाठी सिलेक्शन झालंय, लग्नासाठी झालंय, आता रिसेप्शनचं राहिलंय. रिसेप्शनचं पण झालंय. काय प्रॉब्लेम नाही, सगळं व्यवस्थित झालेलं आहे सिलेक्शन. हे पण छान. ते जामदानी सिल्क म्हणतात. पिंक कॉम्बिनेशन आहे ना, आणि याच्यामध्ये हा घेतला तर हा मरून कॉम्बिनेशन आहे ना. अच्छा. मरून कॉम्बिनेशन पण छान आहे. तर दोन्ही कॉम्बिनेशन बघा, हा पण छान आहे. अच्छा. हा पण मरून कॉम्बिनेशन पण चांगला आहे, एकदम बेस्ट आहे बघा मरून कॉम्बिनेशन. आणि ब्लाऊज ह्याला कॉन्ट्रास्ट आहे ना मरून, आणि ह्याला येणार पिंक. हा मला वाटतं हे छान होती. ते तुम्हाला कुठलं पाहिजे ते घ्या. पिंक पण ह्याची पण रेंज सेम असणार हो. आहे? हा दोन्ही सेम रेंज. अजून जरा टाइम लागेल. मी जेवण करून येतो. हा चालेल चालेल. मी जाऊन येतो, 15 मिनिटात येतो जेवण करून. हा बरोबर. हे रिसेप्शन साठी वर्क मध्ये साडी. अरे वा, तर खूपच छान आहे. मस्त. नवीन पॅटर्न एकदम लेटेस्ट. ह्याला काय म्हणतात? कांता वर्क. काय? कांता वर्क. कांतावर. लेटेस्ट लाईट वेट आहे, एकदम छान वाटतात साड्या. एकदम कलर पण खूप छान आहे. आणि कलर कॉम्बिनेशन पण सुंदर. आणि पल्लू असं हे करा की एकदम छान वाटते बघा. हा पल्लू असा समोर आहे. असं एक हातावर घेऊन. अच्छा अच्छा. छान. ते मग मी लावून बघणार आहे ना. लावून बघा पाहिजे तर. हे सेम कांता. फक्त कांता वर्क मध्ये पॅटर्न चेंज. अच्छा अच्छा. आणि ह्याला पण ब्लाउज पीस असं ब्लाउज येणार की एकदम मस्त ब्लाउज येणार, एकदम लेटेस्ट कलर.
कलर हा पण कलर छान आहे, नवीन आहे कलर, बेस्ट मस्त कलर आहे. वाटते. त्याच्यावर कसं फोटो वगैरे एकदम छान वाटतात. तुम्ही ह्याच्यातला हा ठेवा हा साईड ठेवू का? मध्ये. हा हा ठीक आहे. पण बॉर्डर छान आहे. नवीन बॉर्डर, कलर पण किती सुंदर आहे बघ, कलर सुंदर. आणि ह्याची बॉर्डर जी आहे ना पूरा कटवर्क. आणि ह्याचा ब्लाउज पीस मग ब्लाउज कसं पीस आहे? लास्ट मध्ये आहे ना, त्याला ब्लाउज पीस कॉन्ट्रास्ट आहे ना आता हे. अच्छा अच्छा, कॉन्ट्रास्ट मध्ये असा. झालं का शॉपिंग? होत आले, मला फक्त 5 मिनिटं द्या. अजून द्यायचे साड्या घ्यायचे, लगेच घेते. 5च मिनिटं. बरोबर. आता माझी खरेदी ऑलमोस्ट झालेली आहे, तर फक्त देण्यासाठी वगैरे असतात ना साड्या, ते मिनिमम रेंजमध्ये, तसं दाखवा. हे तुम्हाला आयारी साड्या 200-250 रुपयाप्रमाणे ना, ह्याच्यामध्ये 200 रुपये, 200 रुपीज, अच्छा अच्छा. 200. त्याच्यामध्ये तुम्हाला असे कलर्स वगैरे भेटतात, त्याच्यामध्ये असे तुम्हाला डिझाईन्स भेटतात. हे सिल्कमध्ये ना 300 रुपये, सिंथेटिक सिल्क, हे 300 रुपये. पल्लू कॉटनमध्ये कोणाला वाईल म्हणतात ना, हो. हे 390, 350 रुपये. अच्छा. हे बघा, कॉटन वाईल द्यायला वगैरे बेस्ट त्याला आहे. पण ब्लाउज पीस हो, विथ ब्लाऊज आहे, त्यांना पण ब्लाऊज आहे. असे त्याच्यामध्ये कलर्स भेटणार कॉटन वाईलमध्ये. हे बघा, हे 590, मस्त वाटतं बघा. 590 फक्त. हा पण छान आहे कलर, हो, हे पण छान आहे. रिच वाटते कलर. हा पण छान आहे कलर. $490, $450 वर्कमध्ये. त्याच्यामध्ये तुम्हाला कलर्स भेटणार. आय कलर, हे आय कलर, आय कलर, हे येल्लो कलर, हे घ्या. बेस्ट 450, 490ला एकदम रिच क्वालिटी आणि फुल वर्क कम्प्लीट. कॉटनमध्ये पण छान आहे बघा, कॉटन विथ सिल्क. हे 700, 800, 1000च्या रेंजच्या आतमधले. कलर पण पॉश येणार. हे घ्या, हा एक कलर येणार, रिच वाटतं. कलर एकदम डार्क आहे, एकदम फ्रेश कलर आहे. आणि हा ब्लाऊज पल्लू आहे ना, आणि आतमध्ये ब्लाऊज आहे. हे पण काय कॉटन? कॉटनमध्ये गदवाल कॉटन म्हणतात त्याला, गदवाल कॉटन. 1700. हे तुम्ही मगाशी प्युअरमध्ये घेतला ना, त्याचं हे आर्टिफिशियल सिल्क म्हणतात त्याला. 1790. हो, एकदम बेस्ट. गेटअप असंच येतो ना, गेटअप ते सिल्क लुकच दिसणार, पण रेंज कमी मध्ये. रेंज 1700.
आता हे घेतला तर तुम्हाला 1990. हे द्यायला वगैरे कुणाला तुम्हाला मस्त एकदम जस्ट खास रिलेशनसाठी द्यायला पण छान वाटतं. त्याच्यामध्ये घेतला तर हा एक कलर आहे. मावशीना वगैरे आईना वगैरे द्यायला एकदम छान आहे बघा कलर. आईला पण द्यायला चालतंय, मावशीला पण चालतंय. एकदम नवीन कलर आणि दिसायला पण एकदम मस्त बेस्ट एकदम आणि रिच लुक येणार ना. आपण कलर चांगला आहे बघा. मस्त त्याची पण तीच रेंज. नेसाला वगैरे पार्टीवेअर लुक आहे बघा. लेटेस्ट पॅटर्न कराची वर्क मध्ये झाला. सुपर्ब आहे. हा कराची वर्क कम्प्लिटली एकदम फाईन वर्क आहे ना. आणि हे डिस्काउंट कुपन आहे माझ्याकडे, तो पण हे करा तुम्ही. आमच्याकडे ट्रेंड काय असतो आता हल्ली की जे लोक घेतात आधीपासून वेगळी ट्रेडिशनल दुकाने वगैरे आहेत त्यांच्याकडून घ्यायची आता हे झाली आहे ना, लोकांना सवय झाली आहे. आता मला वाटतं की लोकांनी मुद्दाम हे नवीन दुकानावर यायला पाहिजे आणि खास करून इकडे मेहंदी शॉपमध्ये यायला पाहिजे. तुमच्याकडे व्हेरायटी पण एवढी सुंदर आहे आणि तुमची सर्व्हिस पण भरपूर चांगली आहे. मला खरंच खूप मजा आली शॉपिंग करताना आणि मी गोव्याला जाऊन सगळ्यांना रेकमेंड करणार आहे. हो थँक्यू. भाऊ जर येता का? झाली ना तुमची शॉपिंग? फायनली झाली. चला तुमची शॉपिंग झाली, माझी वेटिंग झाली. पण खरंच खूप छान आणि खूप मस्त व्हरायटी मिळाली. मैंने आपको पहले ही बोला था मैडम, ये 15 मिनट और आधे घंटे में नहीं होने वाला है. अभी 15 मिनट बोल के आपने 5 घंटे यहाँ शॉपिंग किया है. और इस शॉप का ऐसा यही खासियत है, जो आता है आधा दिन तो निकालता ही है. खरंच. वैरायटी इतना है, मैंने आपको पहले ही बोला था. चलिए कंप्लीट शॉपिंग, अल्टिमेट शॉपिंग, मेहंदी शोरूम बेळगाव.